कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. दांडेली अळणावर डेमू रेल्वे सेवा परत सुरू. कारवार जिल्ह्यातल्या दांडेली तालुक्यात जनतेचे बरेच दिवसाचे स्वप्न आशिल्ले आणि जिल्ह्याच्या विकासासाठी महत्त्वाचे आशिल्ले दांडेली अळणावर दरम्यानचे डेमू रेल्वे सेवेचे उद्घाटन केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री श्री व्ही सोमण्णा हेमी हिरवा झेंडा दाखवून केले. या उद्घाटन कार्यक्रमात राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी सहभाग घेतलो. यावेळार त्यांनी सांगले की या रेल्वे सेवेमुळे दांडेलीच्या पर्यटन क्षेत्राचा विकास जातलो आणि पर्यटकांक सोपी वाहतूक सुविधा मिळतली. तसेच स्थानिक व्यापाराक सुद्धा मोठो फायदो जातलो. यावेळार खासदार श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी, आमदार आणि माजी मंत्री श्री आर व्ही देशपांडे, माजी आमदार सुनील हेगडे तसेच रेल्वे अधिकारी उपस्थित आशिल्ले. कारवाराचे हृदय भागात एसी हॉल जाय म्हण सोदते आशिल्ले का एक गुड न्यूज. आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा. अगदी सुंदर एसी हॉल. लग्न, मूंज, साखरपुडो, वाढदिवस कितें उरू तुमकां तयार आसा दैवज्ञ कल्याण मंडप एसी हॉल. हारवाड गाबितवाडा हिंगा सरपाले रक्षण. कारवार अंकोला तालुक्यातल्या हारवाड गाबितवाडा हिंगा एक सर्प दिसून आयिल्ली घटना घडली. गाबितवाडा हांच्या सेठ साबा हेमगेल घरात सर्प बशिल्ले दिसून आयिल्ल्यान कुटुंबियान तात्काळ सर्पमित्र प्रशांत कळस हेमकां म्हायती दिली. म्हायती मेळताच सर्पमित्र प्रशांत कळस हेमी घटनास्थळार धाव घेवन स्थानिकांच्या सहकार्यान समन्वय साधत रेस्क्यू ऑपरेशन केले. खंयच्या बी व्यक्तीक आणि सर्पाक त्रास जावचो ना हेची खबरदारी घेऊन अत्यंत सावधपणे सर्पाक ताब्यात घेतले. नंतर सर्पाक सुरक्षितपणे रानात सोडले. सर्पमित्र प्रशांत कळस हेमी आतापर्यंत 50 पेक्षा जास्त सर्पाले रक्षण केले असून तेमगेल्या कौशल्याचे स्थानिकांनी कौतुक केले. ಬ್ಯಾಟ್ರಿ ಬಂದ್ ಮಾಡ್ತೇನೆ. ಚೀಲ ಅಲ್ಲೇ ಇದೆ. ಏ ಹೊರ ಮುಖ ಹೊರಗಿತ್ತು ಮುಖ ಹೊರಗಿತ್ತಾ ಮುತ್ಲಲ್ಲ ಹೊರಗೆ ಬರ್ತದೆ. ಚೀಲಾನ ಸರಿ ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ ಪಾಪ ಚೀಲ दुसरा दे. हाँ जोले हाँ दोरी दे दೊಡ್ಡದೇ ಅದು ಮನೆಯ ಅಯ್ಯೋ बळी दे. यल्लापूर मंडळानं आयोजित केलेल्या व्ही रामजी जागृती समावेशात भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमगेलो सहभाग. कारवार मनरेगाचे नाव बदलणं महात्मा गांधीक अपमान केला असे काँग्रेस अप्रचार करता. व्ही रामजी योजनेबाबत काँग्रेस खोटे आरोप करते असा. भ्रष्टाचाराक आळा घालणं, जनतेक रोजगाराची हमी दिवच्या योजनेचेर राजकारण करचे काँग्रेसान थांबवचे. भाजप सरकारान कामाचे दिवस 100 वेल्यान 125 पर्यंत वाडयला. गावच्या विकासाक पूरक अशी योजना राबिल्ली आसा. बनावट जॉब कार्ड आणि निधीचो गैरवापर हेजेचेर नियंत्रण हाडिल्लें आसा अशें भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी सांगले. ग्रामीण भागातल्या लोकांचे आर्थिक सक्षमीकरण, रोजगार तसेच उपजीविकेच्या संधी वाढवण्यासाठी माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी हेमगेल्या नेतृत्वासकल केंद्र सरकारान ही योजना लागू केला. राज्यात आमगेल्या भाजपा सरकारच्या अधिकार काळात सामान्य लोकां खातीर हाडिल्ली बरीच योजना सध्याच्या सरकारान बंद केली आसा अशें श्रीमती रुपाली नाईक हांणी सांगले. ह्या वेळार
मंडळ अध्यक्ष प्रसाद हेगडे, राज्य प्रवक्ते हरिप्रकाश कोणेमेने, राज्य महिला मोर्चा राजकारिणी सदस्य रेखा हेगडे, जिल्हा पदाधिकारी उमेश भागवत, प्रकोष्ठ सहसंयोजक श्री राघवेंद्र भट, मंडळ प्रधान कार्यदर्शी नटराज गौड, माजी जिल्हा पंचायत सदस्य रूपा बुरमने तसेच पक्षाचे इतर पदाधिकारी हजर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. गोकर्ण विभागीय स्तरीय SSLC विद्यार्थ्यां खातीर प्रेरणादायी कार्यक्रम. कारवार. गोकर्ण हिंगा भद्रकाली हायस्कुलात 2025-26 ह्या शैक्षणिक वर्षा खातीर गोकर्ण विभागीय स्तरीय SSLC विद्यार्थ्यां खातीर प्रेरणादायी कार्यक्रम पार पडलो. 10 शाळेंतल्या सुमार 100 विद्यार्थ्यां खातीर आयोजित या कार्यक्रमाचे उद्घाटन क्षेत्र शिक्षणाधिकारी उदय आर नाईक हिमी केले. SSLC परीक्षेक फक्त 37 दिवस उरील असून विषय तज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाचे लाभ घेवचे आणि एकाग्रतेने अभ्यास करचे असे आवाहन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री नाईक दोरे हेमी आशिले. या कार्यक्रमाक बरेच शिक्षक आणि विद्यार्थी हजर आशिले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.